जय सद्गुरू. आज आपण नारळाची वडी कशी करायची ते बघूया. पहिल्यांदा आपण नारळ फोडून घेतला. फोडून घेतल्यानंतर तो थोडासा सुकवून घ्यायचा, कारण त्यात ओलसरपणा असतो. त्याच्यामुळे थोडा सुकवून घ्यायचा. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर चिकटपणा येतो. आणि मग नंतर आता आपण हा खिसून घेऊया आणि खिसल्यानंतर आपण त्याची वडी करायची. तर पहिल्यांदा आपण हे सगळं खिसून घेऊया. आपलं बघा खोबऱ्याचा खिस तयार आहे. आता आपण हा खोबऱ्याचा खिसायचा आपण वडी करूया. काय करायचं, पहिल्यांदा आपण खिस मोजून घ्यायचा. तर हा खिस जर 2 वाटे भरला तर 1च वाटी साखर घ्यायची आणि ते आपण गरम करूया. कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण तूप टाकूया. थोडंसं तूप टाकलं आपण. त्या तुपामध्ये आता मोजून घेता आपण हा खोबऱ्याचा खिस मोजून घेतला, तो टाकलेला आहे. ते हलवत राहायचं. आणि हा दुसरं भांड आहे, ते अर्धा आहे. एक फुल आहे, एक हाफ आहे. आपण त्याच्या बजेटमध्येच आपण साखर पण टाकली. तर हे जरा आपण तूप टाकल्यावर थोडंसं नॉर्मल आपण हे हलवून घ्यायचं, कारण त्यात पाण्याचा अंश असतो ना, तो आपल्याला घालवायचा. आता हे थोडंसं आपण भाजले, कारण त्याच्यात पाण्याचा अंश असतो, तो घालवला. आता हे आपलं 1.5 वाटी खिस होता, त्याच्यामुळे मी आता 1/4 वाटी साखर घेतली. आता साखर आपण त्याच्यामध्ये टाकली. आता साखर टाकल्यानंतर काय करायचं, आपण हलवत राहायचं. ते साखरेला बरोबर पाणी सुटतं आणि त्याचा पाक तयार होतो. दाखवते मी तुम्हाला ते कसं तयार होतं. आता साखर आपली विघरायला लागली. आता जेव्हा पूर्ण साखर विघरते ते साखरेला पाणी सुटते. आता जरा ओलसरपणा झालेला आहे. आता ही साखर पूर्ण विघरवून द्यायची आणि नंतर मग आपण काढून घ्यायचं. बघा आपली सगळी साखर आता विघरलेली आहे आणि साखरेचा पाक तयार झालाय. आणि त्या कढईच्या सभोवतीला असे पांढरे दिसतंय ना, तर तेच त्याची म्हणायचं की आपला पाक तयार झालेला आहे. जी साखर अशी बघा बनायला लागली. कडेने असं जरा पांढरट दिसलं की मग आपण ते तयार झाले आपली वडी असं समजायचं. ह्याच्या पाठीमागं जर घेतलं तर ती होत नाही वडी आपल्याला, आणि पुढे गेलं तरी कडक वडी होते. ह्यात आपलं एकदम बरोबर झालेलं आहे प्रमाण. मी बघा आता ताटाला तूप लावून घेते. एका ताटाला आपण तूप लावून घेऊया अगोदर. त्याच्यामध्ये आपण हे वडीचं मिश्रण ओतूया. हे बघा आता आपलं तयार झाले. आपण या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपण असं हे मिश्रण आता काढूया. तर काढून झाल्यानंतर ह्यानीच आपण काय करायचं, हे असं पसरवून घ्यायचं. हे बघा आता असं आपण पसरवून घेतलेलं आहे. आता हे पसरवून एकसारखं घेतले मस्तपैकी. आपलं बघा किती छान झाले ना मिश्रण. आता हे कडा आहेत ना ह्याच्या, ते आपण एकसारख्या करून घ्यायच्या, कारण ते कडेला फिसकटलेलं असतं, ते व्यवस्थित नाही. आता हे छान झाले आपलं, मस्त झाले. आता आपण हे गरम आहे होतंय ना, तोपर्यंत ह्याला आपल्याला जशी साईज हवी छोटी मोठी तसं आपण फक्त ह्याच्यात हे करून घेऊया. नंतर मग पुन्हा कट करायचं. आता आपल्याला तिरप्या पाहिजे असेल तर आपण तिरप्या कट करू, चौकोनी पाहिजे असेल तर चौकोनी कट करता येतात. हे असे आपण आता कट करून थोडा वेळ सुकाय ठेवायचं, आणि सुकून झालं की नंतर मग आपण ती वडी काढायची.
छान झाली वडी आपली.